Welcome to Evision, India's #1 leading HR and IT recruitment company. Join Evision, join job. नमस्कार, मी अविनाश इराले. मी बेसिकली भंडारा महाराष्ट्रामधून बिलॉंग करतो आहे. मी 2016मध्ये माझं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये नागपूर युनिव्हर्सिटीमधून. माझं पॉलिटेक्निक पण झालं आहे गव्हर्मेंट पॉलिटेक्निक साकोली इथून. माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झाल्यानंतर मी जॉब सर्च करत असताना मला माझ्या एका मित्राकडनं इव्हिजन टेक्नोसर्व्ह प्रायव्हेट लिमिटेड या IT रिक्रुटिंग अँड कन्सल्टिंग कंपनीचा रेफरन्स मिळाला आणि त्याच्या रेफरन्सनी मी इव्हिजन टेक्नोसर्व्ह प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी जॉईन केली, ज्यामध्ये त्यांनी मला लेटेस्ट ट्रेंड्स इन IT लाईक नेटवर्किंग, ITIL, विंडोज ॲडमिनिस्ट्रेशन, सायबर सिक्युरिटी, विंडोज कॉन्फिगरेशन या सगळ्या लेटेस्ट ट्रेंड्सवरती मला 3 महिन्यांचं त्यांचं ट्रेनिंग प्रोव्हाइड करण्यात आलं. आणि 3 महिन्यांचं त्यांचं ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतर मला इंटरव्ह्यू कॉल्स यायला सुरुवात झाले आणि आता माझं नुकतंच सिलेक्शन झालं आहे पाथवेज इमर्स प्रायव्हेट सोल्युशनमध्ये आणि पॅकेज आहे 2.9चा आणि तो मी ॲक्सेप्ट केला आहे. खरंच मी सगळ्यांना सांगू इच्छितो की खरंच इव्हिजनचं स्टॉप खूप सपोर्टिव्ह आहे आणि ते तुम्हाला तुमच्या करिअर ग्रोथसाठी खरंच खूप हेल्प करतात. आणि सांगायचं एवढंच की इव्हन तुमचे काही क्लास रिपीट्स करायचे असतील तर माझ्याकडनं पण काही क्लास मिस झालेले आणि मी त्यांना सांगितलेलं की माझ्याकडनं एखादा टॉपिक मिस झाला आहे बा, तर त्या टॉपिकवरती त्यांनी माझ्याकडून ते करवून घेतलं, प्रॅक्टिकल्स करून घेतल्या, थेरॉटिकली प्रॅक्टिकली त्यांनी माझ्याकडून ते करवून घेतलं. आणि खरंच इव्हिजनचा स्टॉप खूप सपोर्टिव्ह आहे आणि जर तुम्हाला करिअर ग्रोथसाठी IT मध्ये जर नवीन जॉबसाठी जर तुम्ही खरंच करिअर करू इच्छिता तर इव्हिजन जॉईन करायचा मी इतरांना पण सल्ला देईन. आणि एवढं इतकंच सांगू इच्छितो की खरंच हे सगळं पॉसिबल झालं आहे तर इव्हिजन टेक्नोसर्व्हमुळे. Thank you, Evision. Join Evision, join job.